आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023 वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत. स्थळ आरपीडी हायस्कूल सावंतवाडी सिंधुदुर्ग. स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विचारानं आम्ही प्रेरित झालो. या पक्षात सर्व धर्म समभावाची वागणूक दिली जाते, त्याकरिता आम्ही उठाबा शिवसेनेत प्रवेश करतोय, असं उंबरठ्यातील युवा नेते रज्जब रमदुल यांनी सांगितलंय. काय म्हणाले रमदुल पाहूया. खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने कोकणचे लोकप्रिय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचा जाहीर शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि प्रथमच हा मंच शिवसेनेचा आहे आणि प्रथमच या ठिकाणी आज व्यासपीठावरती आहे. काही चुकलं तर आपण सांभाळून घ्या, मी क्षमा मागतो. या ठिकाणी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आमचा प्रवेश झालेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ताधारी पक्षाचा मी तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक सेल विभागाचा म्हणून गेले अनेक वर्ष काम करत होतो. साहेब, आमची राजकीय वाटचाल 2008 पासून झाली. कॉलेज जीवनामधूनच आमचा या ठिकाणी राजकीय प्रवास सुरू झाला. गेले अनेक वर्ष सतीश सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा आम्ही काम केलं. मी आपणास मनापासून धन्यवाद देतो की तो आजचा क्षण आहे, अतिशय आनंदाचा क्षण आहे. संपूर्ण माझे तमाम स्नेही आज पूर्ण मन परिवर्तन करून शिवसेनेच्या परिवारामध्ये आलेले आहेत आणि आपण मोठ्या मनाने आमचा प्रवेश या ठिकाणी केला, स्वीकारला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. या ठिकाणी हा जनतेचा निर्णय आहे, जनतेचा कौल आहे. मतदारांनी सांगितलं की आपल्याला परिवर्तन केलं पाहिजे. या ठिकाणी आमच्यावर अन्याय होतोय, लोकांच्या भावना दुखावल्या जात आहेत, लोकांचा स्वाभिमान या ठिकाणी दुखावला जातोय. साहेब, एक वेळ उपाशी राहू, एक वेळ आम्हाला अन्न नसलं तरी चालेल, मात्र अपमान सहन होणार नाही. ही बाळासाहेबांची शिकवण घेऊन आम्ही शिवसेनेचा झेंडा या ठिकाणी आज हातामध्ये घेत आहोत. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की 100 दिवस शेळ्या मांजरांसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. आणि आम्ही या शिवसेनेमध्ये जिवंत वाघ पाहिले म्हणून आम्ही सर्व या शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. या सर्व गोष्टींना आम्ही बाजूला करून त्याग करून आज माझे सर्व समाज बांधव, माझे सर्व सहकारी, या जनतेचा निर्णय आम्ही घेऊन उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये आज प्रवेश करण्याचा आम्ही निश्चित केलं. खऱ्या अर्थानं खूप दिवसापासून हा विषय होता, मात्र देर है दुरुस्त आए हैं और सही जगह आए हैं. या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना उद्धवजी ठाकरे यांचं नेतृत्व माहीत आहे, बाळासाहेबांचं प्रेम माहीत आहे, मातोश्रीचं प्रेम माहीत आहे. मात्र संपूर्ण महाराष्ट्राला जेव्हा उद्धवजी ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तख्तावर बसला, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं उद्धवजींचं नेतृत्व काय आहे, उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये काय क्षमता आहे, काय ताकद आहे, त्यांचे निर्णय घेण्याची क्षमता, संयम, धैर्य या महाराष्ट्राने पाहिलं आणि त्याला आम्ही प्रेरित होऊन उद्धवजींचं आम्ही या ठिकाणी नेतृत्व स्वीकारलेलं आहे. उद्धवजींना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसल्यानंतर आम्हा सर्वांना आनंद झाला. बाळासाहेबांचे सुपुत्र, बाळासाहेबांचे वारसदार, ज्यांनी मराठी बाणा, मराठी माणूस जगला पाहिजे, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली आणि त्याच मराठी बांधवांनी उद्धवजींना मुख्यमंत्रीपदी बसवलं. आणि त्यानंतर आसमानी संकट, सुलतानी संकट यांची सुरुवात झाली. साहेब मुख्यमंत्री पदावर बसले, कोरोनाचा काळ आला,
लोकांचे हाल सुरू झाले. साहेबांनी करोनामध्ये अशा पद्धतीनं लोकांना सांभाळलं जसं एखादा घरचा कर्ता प्रमुख जसं आपलं घर सांभाळतो त्या पद्धतीने उद्धवजीने संपूर्ण महाराष्ट्र सांभाळला. आणि त्यामुळे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे माजी मुख्यमंत्री तर झाले, मात्र लोकांच्या मनामध्ये महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून झाले. हा लोकांनी लकब दिला, लोकांनी पदवी बहाल केली की महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे यांचा स्वीकार केला. करोनाचं संकट आलं, साहेबांनी वेळोवेळी मदत केली. साहेबांचा आजार आला, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. साहेबांचा पक्ष फोडला गेला. जसा एका आईच्या हातून एखाद्या मुलाला आपण हिसकावून घेतो आणि ज्या आईचा जीव कासा वीस होतो, याप्रमाणे त्यांची स्थिती झाली. मात्र या सर्व संकटाला सामोरं जाणारा हा बाळासाहेबांचा वाघ कधीही झुकला नाही. हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, आम्हीही पाहिलं. म्हणूनच हा सर्व अल्पसंख्याक समाज या ठिकाणी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करतोय. याचा आम्हाला आज आनंद आहे. आणि साहेबांची भूमिका, साहेबांचं हिंदुत्व, सर्व धर्म समभाव, सर्वांना घेऊन समोर जाऊया, सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा विकास करूया, असं हे नेतृत्व आज आम्ही या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आम्हाला कोणावरही टीका करायची नाहीये. आम्ही शिवसेनेतून पुढे वाटचाल करू आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा लागण्यासाठी आमचा खारीचा वाटा या ठिकाणी असेल. आम्ही सर्व उभे राहू, सर्व शिवसैनिक उभे राहतील आणि बाळासाहेबांचं स्वप्न पुन्हा एकदा शिवतीर्थावरती आपल्याला ती शपथ घेताना मुख्यमंत्र्यांना पाहायचं आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की ही पुन्हा आम्हाला बघायचं आहे. या ठिकाणी हे सर्वांचं स्वप्न आहे. बाळासाहेबांचे चिरंजीव सत्तेवरून उतरले हे सगळ्या मराठी बांधवांना रुचलेलं नाही. हे सर्व मनामध्ये आहे. आणि मराठी बांधव ज्या वेळेला पेटून उठतील त्यावेळी पुन्हा एकदा सन्मानाने महाराष्ट्र विधान भवनावरती पहिला महाराष्ट्राचा शिवसेनेचा झेंडा लागेल. या दृष्टीने या ठिकाणी आम्ही सुद्धा आमचा खालीचा वाटा त्याच्यामध्ये देऊ. तरुणांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. आज याच्यावरती मी बोलणार नाही. एकाच व्यासपीठावरती एकाच वेळी अनेक भूमिका या ठिकाणी मांडता येणार नाहीत. मात्र आम्ही मनापासून हे नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आपल्या माध्यमातून आमच्या समाजाला, अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळेल, आपण आमच्या समाजाला पुढे घेऊन जाल, ही आम्ही साधी अपेक्षा ठेवून या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. कोणतीही आमची अट नाही. पक्ष आम्हाला कोणतीही जबाबदारी देईल, जो पक्षाचा आदेश, जो पक्ष निर्णय देईल तो निर्णय शिर सावध मानून आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी उद्यापासून कामाला लागू. या ठिकाणी बरेच मान्यवरांना बोलायचं असल्यामुळे आणि पुन्हा एकदा आपली नक्कीच भेट वेगवेगळ्या व्यासपीठावरती होईल, त्यावेळी आपण बोलू. मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतलेला आहे. असा झेंडा आपण 8 के पार लावूया. शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 चा पक्ष बनवूया. उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र विकास आघाडी सुद्धा सक्षम करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.